मी विपुला. गेले 2 वर्ष मी मोटिफशी कनेक्टेड आहे आणि या आधी मी सायकोलॉजी करत होते किंवा अजूनही मी MS सायकोलॉजी करते आहे. पण आर्टकडे किंवा फाईन आर्ट्स या फील्डकडे मी एक करिअर म्हणून पाहायला लागले. पण या करिअरबद्दलचा पूर्ण एक क्लेरिफिकेशन किंवा मला पुढे काय करायचं आहे हा मार्ग मला फार क्लिअर नव्हता. माझ्यासाठी एखादा क्लास निवडणं किंवा ही जर्नी या गोष्टी करणं हे खूप महत्त्वाचं होतं आणि तो क्लास चांगला असावा याकडे माझा खूप फोकस होता. तर इथे माझ्या सगळ्या ज्या आर्टच्या बाबतीतल्या नीड्स आहेत त्या सगळ्या फुलफिल झाल्या. ऑइल पेंटमध्ये माझा फार इंटरेस्ट होता म्हणून मी खूप एक क्लास सर्च करत होते. तर एका मोठ्या आर्टिस्टने मला या क्लासचा रेफरन्स दिला. इथे आले, मी कैलाश सरांशी बोलले आणि मला माझ्या आर्टच्या या जर्नीचा जो एक रस्ता आहे तो मला खूप क्लिअर झाला. मला यात नक्की काय करता येईल किंवा ऑइल पेंटच मला का शिकायचं आहे किंवा मला डिटेल्स म्हणजे काय असतात या सगळ्या गोष्टींची माहिती मला त्या थोड्या वेळाच्या काही बोलण्यामध्ये येऊन गेली. आणि नंतर इथे जॉईन झाल्यावर म्हणजे गेले 1.5 वर्ष मी आता इथे शिकते आहे. या शिकण्यामध्ये प्रत्येक पेन्सिलपासून ते अगदी ऑइल पेंटपर्यंत सगळी मधली जी काही मीडियम्स आहेत म्हणजे ॲक्रेलिक असो, चारकोल असो किंवा अगदी वेगवेगळे पेस्टल्स असो या सगळ्या गोष्टी मी इथे खूप व्यवस्थित डिटेल शिकले आणि याची आर्टवर्क्स मी इथे क्लासमध्ये प्रॅक्टिस केली, घरीही केली. त्यामुळे आता अशी स्टेज आहे की कुठलंही एखादं मीडियम मी विदाऊट गायडन्स घरी खूप चांगल्या प्रकारे करू शकते. आणि काही प्रॉब्लेम आला की अजूनही क्लास संपला तरी सरांना कधीही फोन करून मी विचारू शकते. इथे एक खास गोष्ट अशी आहे मोटिफमध्ये ती एक आहे की खूप खेळीमेळीचं आणि व्यवस्थित फ्रेश असं वातावरण तुम्हाला इथे मिळतं जे प्रत्येका आर्ट लव्हरला किंवा एखाद्या आर्टिस्टला हवं असतं. जर इथे मी फ्री राहू शकले, माझं फ्री आर्ट मी करू शकले तर मी मला स्वतः तिथे एक्सप्रेस करू शकते असं मला वाटतं. आणि ते इकडे मला पूर्णपणे खूप छान अनुभवायला मिळाला. इथून मी खूप काही घेऊन खूप कमी वेळात घेऊन चालले. 1.5 वर्ष म्हटलं तर तसं खूप कमी आहे आणि मी खूप काही घेऊन इकडून बाहेर पडले. आज मी प्रोफेशनली ऑर्डर्स घेते, वेगवेगळ्या एक्झिबिशन्समध्ये पार्टिसिपेट करते. काही गायडन्स लागला तर मी सरांशी बोलते. त्यांच्याकडून माझे बरेचसे प्रॉब्लेम्स मला सोल्युशन मिळून जातात. सगळे मीडियम्स तर मी शिकलेच आहे पण त्याचसोबत इथे अजून खूप साऱ्या गोष्टी चे क्लासेस कोर्सेस आहेत हे मला इथे आल्यावर कळलं. जसं की नाटा आहे किंवा एलिमेंटरी इंटरमिजिएटच्या एक्झाम्स असतील किंवा ग्राफिक डिझायनिंग असेल. आता मी ग्राफिक डिझायनिंगची सुद्धा इथे सॉफ्टवेअर शिकत आहे कारण त्याचं महत्त्व मला इथे आल्यावर जास्त कळलं की त्याचा काय फायदा होऊ शकतो आपल्या आर्ट क्षेत्रात सुद्धा. फाईन आर्ट्स आणि कमर्शियल आर्ट यांची जोड असल्यावर आपण अजून काय करू शकतो किंवा एक्झॅक्टली फाईन आर्ट्स काय आहे, एक्झॅक्टली कमर्शियल आर्ट्स काय आहे या गोष्टी मला बाहेरून काही माहीत नव्हत्या. या मला इथे आल्यावर खूप व्यवस्थितपणे शिकायला मिळाल्या. तर तुम्हालाही कोणालाही यात इंटरेस्ट असेल तर खूप ठिकाणी सर्च करण्यापेक्षा म्हणजे मी यात खूप वेळ घालवला आहे सर्च करण्यात, तर तुम्ही तो वेळ घालवू नका. तुम्ही इथे येऊन एकदा सरांशी बोलात की तुम्हाला इथे करायचंय नाही करायचंय, तुमची जर्नी काय असेल याबद्दल तुम्हाला नक्कीच खूप गायडन्स मिळेल. सो थँक्यू.